भोसले सर। हाँ लेक्चर घेताय का? बर हाँ ते अनुस्करण आहेत ना, बर, दोन्ही घेणार आहे का तुम्ही? तुम्ही एक घेताय काय? नाही, मी एक हरिदास सरांना सांगितलेलं, तुम्ही जर घेणार असला तर मग काय अडचण नाही। मी घेतो, माझे कधी तर 2-3 ग्राफिक्सची घेतो. ठीक चालतंय, काय अडचण नाही, मग तुम्ही घ्या, मी हरिदास सरांना सांगतो। आहे, ओके. हाँ, ओके। सत्तेचाळीस जणांपैकी बघा ना, 38 जणांनी फक्त रोल नंबर लिहिले. काय अवघड झाला आता. लेट अस स्टार्ट. हेलो, हाँ सो लास्ट सेशन, दिस प्रोग्राम, दिस अल्गोरिदम वी हैव सीन, एंड राइट एन अल्गोरिदम टू डिटरमाइन लार्जेस्ट नंबर बिटवीन टू नंबर्स. सो इफ यू हैव टू नंबर्स, इट्स वेरी इजी टू डिटरमाइन आउट ऑफ दीज टू नंबर्स व्हिच वन इज largest number. Okay, and steps also we have seen. Step number one, we can start. So always, and step number one for any algorithm, it will remain start, and last step will be end, and in between there will be two more steps, step number two and second last step. Step number two will be the reading the input or scanning the input variables, and second last step will be always and displaying desired output on the output screen. And in between step number two and step number second last, okay, entire logic, different kinds of instructions we are mentioning, different number of steps we are mentioning, where desired output, desired problem will be solved, and that's why we are using algorithm. Barobar ka? Hello. Yes. नाव लेट अस ट्राय टू अंडरस्टँड अन अल्गोरिदम. ह्याचा जो प्रोग्राम आहे, वरचा जो प्रॉब्लेम बघितला आपण अल्गोरिदमचा, तो प्रोग्राम चॅप्टर नंबर टू मध्ये आपण घेणार आहोत, बरं का? अल्गोरिदम टू डिटरमाइन लार्जेस्ट नंबर बिटवीन टू नंबर्स, परत हा पण नेक्स्ट अल्गोरिदम टू डिटरमाइन लार्जेस्ट नंबर अमंग्स थ्री नंबर्स, तीन नंबर पैकी एक नंबर सर्वात कुठला मोठा असेल. तर इकडे स्टेप नंबर वन ऍज युजल स्टार्ट असणार, स्टेप नंबर टू
reading or scanning A, B and C, where A, B, C, these are the inputs. तीन नंबर हे कीबोर्ड थ्रू इनपुट करण्यासाठी स्टेप नंबर टू जी काय आहे ती रीड किंवा स्कॅन आयदर रीड ऑर स्कॅन ए बी सी तीन नंबर कम्प्युटर घेणार त्याच्यानंतर हा जो कोड लिहिलेला आहे इकडे थोडस मला वाटतं मिस्टेक केली त्यांनी बरं का हे थोडस कन्सिडर नका करू आपण खाली जातोय नका कन्सिडर करू ठीक आहे सो स्टेप नंबर थ्री अँड इन दिस स्टेप नंबर थ्री इफ सपोज स्टेप नंबर थ्री वी आर डिवायडिंग इन टू फर्दर थ्री स्टेप्स सो यू कॅन यूज सच काइंड ऑफ नोटेशन 3.1.1 3.1.2 3.1.3 सो 3.1 दिस इज द थ्री अँड सॉरी थ्री इज द फर्स्ट स्टेप अँड इन दिस थ्री देर इज काय म्हणणार वन सबस्टेप सबस्टेप ऑफ स्टेप नंबर थ्री इज 3.1 मग ती काय स्टेप आहे तर इफ ए इज ग्रेटर दॅन बी इफ ए इज ग्रेटर दॅन बी देन वी कॅन कम्पेअर ए विथ सी फॉर एक्झाम्पल व्हॅल्यू ऑफ ए देर आर थ्री व्हेरिएबल्स ए बी सी ए ची व्हॅल्यू तीन आहे असं समजू बरं का बी ची व्हॅल्यू दोन आणि सी ची व्हॅल्यू एक काय अडचण हॅलो हॅलो नो सर मग इकडे स्टेप नंबर थ्री इज व्हॉट लेट अस कम्पेअर फर्स्ट टू व्हेरिएबल्स ए अँड बी अँड इफ आय विल कम्पेअर फर्स्ट टू व्हेरिएबल्स ए अँड बी देन आय कॅन राईट वन लॉजिकल कंडिशन इफ ए इज ग्रेटर दॅन बी इकडे मशीन चेक करणार विथ द हेल्प ऑफ अरिथमेटिक लॉजिकल युनिट दिस लॉजिकल कंडिशन विल बी टेस्टेड इफ इट रिमेन्स ट्रू डेफिनेटली वी कॅन कम्पेअर आवर ए विथ बघा ह्या दोघांमध्ये इफ ए इज ग्रेटर दॅन बी तर मग ए हा मोठा झाला आहे बी पेक्षा अँड दिस फर्दर ए वी कॅन कम्पेअर विथ सी दॅट इज थर्ड व्हेरिएबल वाय बिकॉज बी इज लेस दॅन ए देअर फोर ए वी कॅन कम्पेअर विथ सी अँड इफ आय विल कम्पेअर ए विथ सी अगेन वी कॅन राईट सेम कंडिशन वी विल चेक ए इज ग्रेटर दॅन सी अँड इफ ए इज ग्रेटर दॅन सी डेफिनेटली ए विल बी ग्रेटर दॅन बी अँड सी ह्या दोन्ही पेक्षा ए हा मोठा असणार समजलं काय लॉजिक हे कसं लिहिलंय काय हॅलो यस सर ए बी सी देर आर थ्री व्हेरिएबल्स लेट अस कन्सिडर ए इज इक्वल टू थ्री बी इज इक्वल टू टू सी इज इक्वल टू वन ओके अँड फर्स्ट ऑफ ऑल वॉट वी आर डुईंग फर्स्ट टू व्हेरिएबल्स वी आर कम्पेअरिंग विथ लॉजिकल कंडिशन लेट अस कन्सिडर दिस इज द लॉजिकल कंडिशन ए इज ग्रेटर दॅन बी जर ए हा बी पेक्षा मोठा असेल तर 100% ए हा मोठा असणार बी पेक्षा मग ह्या तिघांपैकी हा लहान झाला ठीक आहे कोणापेक्षा ए पेक्षा देन ए मोठा झाला इकडे देअर फोर ए वी कॅन कम्पेअर विथ सी अँड इफ आय विल चेक सेकंड लॉजिकल कंडिशन ए इज ग्रेटर दॅन सी आणि त्यात पण मला असं आढळून आलं की ए इज ग्रेटर दॅन सी रिअली विथ द हेल्प ऑफ अरिथमॅटिक लॉजिकल ऑफ युनिट अँड वी कॅन डिटरमाइन ओके दिस ए इज ग्रेटर दॅन सी डेफिनेटली ए हा सी पेक्षा मोठा झाला तर तिकडे ह्या दोन्ही कंडिशन ए इज ग्रेटर दॅन बी अँड ए इज ग्रेटर दॅन सी ह्या दोन्ही कंडिशन जर ट्रू राहिल्या तर 100% माझा ए हा मोठा असणार समजत का लॉजिक हॅलो येस सर येस सर हे कळतं का बघा जर समजा मी असं घेतलं ना इकडे वन दुसरी ही पहिली पॉसिबिलिटी म्हणून याला सेकंड पॉसिबिलिटी value of a 1 value of b is 2 and value of c is 3 okay now we are changing values of a b c 1 2 3 respectively tya vez pahili condition check honar a is greater than b a is greater than b true or false false ha mag false jar jhala tikde tar obviously ha dogan paiki बी मोठा झाला मग तो जर बी मोठा होत असेल तर त्या केस मध्ये बी हा कम्पेअर सी सोबत झाला पाहिजे एम आय राईट बी हा सी सोबत कम्पेअर झाला पाहिजे बी ची तुलना सी सोबत झाली पाहिजे एम आय राईट हॅलो येस सर येस सर मग ह्याच्यामध्ये पण परत आपण समजा असं लिहिलं बी इज ग्रेटर दॅन सी आणि तिथे जर असं आढळून आलं बी इज असं आपण लॉजिकल कंडिशन लिहिली आहे ना बी इज ग्रेटर दॅन सी मग हे ट्रू का फॉल्स
क्या केस साठी फॉल्स फॉल्स मग बी जर मोठा नसेल ठीक आहे फॉल्स म्हणजे काय मोठा नसेल सी पेक्षा ऑब्व्हियसली सी हा मोठा ही सेकंड पॉसिबिलिटी अशा बऱ्याच पॉसिबिलिटीज ठीक आहे मग तिकडे मधला मोठा करायचा हा इकडे एक लिहा किंवा दोन लिहा परत इकडे दोन लिहा किंवा एक लिहा बघा हाऊ मेनी पॉसिबिलिटीज मला वाटतं ही तिसरी पॉसिबिलिटी घेऊन आपण समजून घेऊन इकडे थांबूयात आणि थर्ड पॉसिबिलिटी जिकडे ए वी आर कम्पेरिंग विथ बी अजून काय आलं सांगा ए इज ग्रेटर दॅन बी लॉजिकल कंडिशन विल रिमेन फॉल्स बी मोठा झाला इकडे देन बी वी कॅन कम्पेअर विथ थर्ड व्हेरिएबल सी बी इज ग्रेटर दॅन सी but b is greater than c this logical condition will remain true definitely b will remain in true definitely b will remain in largest or larger in than a and c barobar ga kalo yes sir yes sir tes lila ikade bar ga compare b with c b is greater than c display b is greater than a and c otherwise c is greater than a and b hyacha pan algorithm fakt ikade samjun gya lihun gya ह्याचा जो काही प्रोग्राम असेल तो आपण चॅप्टर नंबर 2 मध्ये बघतोय काय अडचण डिसिजन कंट्रोल स्टेटमेंट येतात इकडे डिसिजन कंट्रोल स्टेटमेंट मी पुढे जातोय नेक्स्ट अल्गोरिदम आपण बघतोय राईट अँड अल्गोरिदम टू फाइंड आउट ओके रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण मॅथ्स मध्ये शिकलो एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इज इक्वल टू झिरो दिस इज क्वाड्रॅटिक इक्वेशन वाय वी आर कॉलिंग इट एज क्वाड्रॅटिक इक्वेशन बिकॉज पॉवर ऑफ एक्स इज टू क्वाड्रा म्हणजे दोन क्वाड्रॅटिक बरोबर काय येस सर येस क्यूब म्हणजे तीन क्यूबिक इक्वेशन क्वाड्रॅटिक इक्वेशन सो क्वाड्रॅटिक इक्वेशन बायनरी म्हणजे एक समजतं वाय बायनरी नाही सॉरी लिनियर लिनियर आहे लिनियर असतं तिकडे लिनियर म्हणजे एक्स प्लस वाय असं जर लिहिलं मी एक्स प्लस वाय इज इक्वल टू झिरो तर इकडे एक्स आणि वायची जी काही पॉवर असेल पॉवर म्हणजे घातांक त्याचा ठीक आहे पॉवर जर वन वन असेल तर ह्याला आपण काय म्हणतोय लिनियर इक्वेशन म्हणतोय जर इकडे दोन आला घातांक तर ह्याला आपण काय म्हणतो क्वाड्रॅटिक इक्वेशन बरोबर येस सर जर तीन आला घातांक तर त्याला क्यूबिक म्हणतो चार आला तर काय म्हणतात माहित नाही पाच आल्यावर काय म्हणतात माहित नाही मला वाटतं त्याला पॉली काय म्हणतात पॉली पॉलिनोमियल हा पॉलिनोमियल ठीक आहे जर घातांक तीन पेक्षा जास्त झाला इक्वेशन मध्ये व्हेरिएबलचा तर त्याला आपण पॉलिनोमियल असं म्हणतो बघा बायनोमियल थेरम वगैरे बरंच काय शिकला का बघा मॅथ्स मध्ये किंवा बारावीत वगैरे बायनोमियल थेरमने आपण ते फाइंड आउट करतो रूट्स सो दिस इज द नेक्स्ट अल्गोरिदम लेट अस ट्राय टू अंडरस्टँड वी विल हॅव टू राईट ओके अल्गोरिदम टू फाइंड आउट रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन इक्वेशन दिलं इकडे एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इज इक्वल टू झिरो ह्याच्यामध्ये आपल्याला एक्सच्या व्हॅल्यू फाइंड आउट करायच्या क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे दोन व्हॅल्यू असणार एक्सच्या बरोबर का हो एक तर एक्सची व्हॅल्यू पॉझिटिव्ह असेल किंवा निगेटिव्ह असेल पण दोन व्हॅल्यूज असणार कारण की क्वाड्रॅटिक इक्वेशन असेल तर दोन व्हॅल्यूज असतात क्यूबिक असेल तर तीन व्हॅल्यू असतात एम आय राईट येस सर थोडस बघा मॅथ्स सो स्टेप नंबर वन ऑलवेज वी आर स्टार्टिंग विथ स्टेप नंबर वन ॲज स्टार्ट अँड स्टेप नंबर टू नाव इफ दिस इक्वेशन यू विल ऑब्झर्व केअरफुली एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इथे ए हा इनपुट असणार बी हा इनपुट असणार सी हा इनपुट असणार मॅथ्स मध्ये शिकलो आपण एक्स वन एक्स टू जर रूट फाइंड आउट करायचं असेल तर हा फॉर्म्युला आहे मायनस बी प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस फोर ए सी डिवाइडेड बाय टू ए आठवला का हॅलो येस सर एक्स वन अँड एक्स टू क्वाड्रॅटिक इक्वेशन जर फाइंड आउट करायचे असतील तर हे फॉर्म्युला आहे डायरेक्ट त्याच्यामध्ये एकदा ही ते प्लस घ्यायचं एकदा मायनस घ्यायचं मायनस बी प्लस मायनस असं लिहायचं आपण प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस फोर ए सी डिवायडेड बाय ट्वाईस ए एकदा प्लस घेऊन सॉल्व्ह करायचं एक्स वन म्हणायचं त्याला या प्लसच्या ऐवजी एकदा मायनस घेऊन सॉल्व्ह करायचं त्याला एक्स टू म्हणायचं अशा प्रकारे आपल्याला दोन रूट्स भेटतात आहे त्याला आपण रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन असं म्हणतो मग इकडे सगळ्यात पहिल्यांदा आहे स्टार्टने आपण चालू करणार आपला अल्गोरिदम सेकंड स्टेप काय असणार स्कॅनिंग ऑर रिडिंग दी व्हॅल्यूज ऑफ ए बी अँड सी ए बी सी च्या व्हॅल्यू कीबोर्ड थ्रू एंटर झाल्या पाहिजेत किंवा कम्प्युटरनी त्या वाचल्या गेल्या पाहिजेत म्हणजे स्टेप नंबर टू ही इनपुट साठी काय अडचण हॅलो आता त्याच्यामध्ये बर का बऱ्याच काही पॉसिबिलिटीज होऊ शकतात फॉर एक्झाम्पल मी इथे लिहितोय ना ए एक्स स्क्वेअर
plus bx plus c is equal to 0. पहली पॉसिबिलिटी जर ए शून्य असेल तर हॅलो पहिली पॉसिबिलिटी त्या क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये जर ए शून्य असेल तर सगळ्यात पहिल्यांदा काय होईल कोण विचार करेल कोण सांगेल ए जर झिरो झाला काय होईल हॅलो थिंक करा हॅलो व्हॅल्यू इन्फिनिटी व्हॅल्यू इन्फिनिटी कशी येईल हो ए ची व्हॅल्यू झिरो झाली तर हे झिरो होणार प्लस बी एक्स प्लस सी इज इक्वल टू झिरो एक्स इज इक्वल टू मायनस सी बाय बी एक्स इज इक्वल टू मायनस सी बाय बी तोंडी आहे बघा मला एक्स वन आणि एक्स टू च्या व्हॅल्यू मध्ये वाटले झिरो त्याच्यासाठी व्यवस्थित आहे का की ए ची व्हॅल्यू झिरो म्हणलं मी एक्स वन एक्स टू ची व्हॅल्यू झिरो नाही म्हणत आहे मी ए ची व्हॅल्यू झिरो झाली तर काय होईल मायनस सी अपॉन बी मायनस सी अपॉन बी ही कोणाची व्हॅल्यू येणार एक्स ची हा ही फाइंड आउट केली तुम्ही बरं का पण ते क्वाड्रॅटिक इक्वेशन राहणार का ह्याच्याबद्दल कोण बोललंच नाही विचार करा ना विचार करा ह्या विषयाला विचार करण्याशिवाय दुसरं काय नाही कम्प्युटरला आपण जर फाइंड आउट करायला रूट सांगितले तिकडे तर हे सगळे विचार करायला लागणार आपल्याला ह्या सगळ्या पॉसिबिलिटीज थिंकिंग करायला लागणार हे जर माझा झिरो झाला तर बी एक्स प्लस सी इज इक्वल टू झिरो जे इक्वेशन आपलं क्वाड्रॅटिक होतं ते लिनियर होणार लिनियर असेल तर एकच व्हॅल्यू एक्सची भेटणार माझं इक्वेशन जे काही क्वाड्रॅटिक होतं ते लिनियर होणार लिनियर जर माझं होत असेल इक्वेशन तर ते मी फाइंड आउट केलं नाही पाहिजे कारण की आपला जो अल्गोरिदम आहे टू फाइंड आउट रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन आपला अल्गोरिदम हा टू फाइंड आउट रूट्स ऑफ लिनियर इक्वेशन असा क्वेश्चन नाही हॅलो समजतं का बघा यस सर आता इकडे ज्या नंबर ऑफ स्टेप्स ह्या विद्यार्थिनीने लिहिलेल्या आहेत अशाच स्टेप्स लिहायला पाहिजेत असं काय नाही ठीक आहे सो यू कॅन चेंज युअर लॉजिक यू कॅन कन्सिडर दिस केस वेअर व्हॅल्यू ऑफ ए इज इक्वल टू झिरो इट विल नॉट रिमेन क्वाड्रॅटिक इक्वेशन सो सिम्पली यू कॅन डिस्प्ले अप्रोप्रिएट मेसेज ऑन द आउटपुट स्क्रीन इफ व्हॅल्यू ऑफ ए इज झिरो डायरेक्ट दाखवून टाकायचं तिकडे की वी आर नॉट एबल टू फाइंड आउट द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन बिकॉज व्हॅल्यू ऑफ ए इज झिरो अँड ऍज व्हॅल्यू ऑफ ए इज झिरो क्वाड्रॅटिक इक्वेशन विल नॉट रिमेन क्वाड्रॅटिक इट विल रिमेन इट विल बिकम ओके इट विल बिकम लिनियर इक्वेशन हॅलो येस येस पहिली पॉसिबिलिटी कळली का पहिली पॉसिबिलिटी कळली का येस आता दुसरी पॉसिबिलिटी समजा बी झिरो झाला सांगा काय होईल ही पहिली पॉसिबिलिटी ओके सेकंड पॉसिबिलिटी व्हॅल्यू ऑफ बी झिरो म्हणजे हे झिरो होणार काय येणार आन्सर एक्स स्क्वेअर आन्सर काय येणार सांगा ना एक्स स्क्वेअर वगैरे सांगू नका आता एक्स वन काय येणार डायरेक्ट एक्स टू तोंडी आहे पण बघा हा जो सी आहे तो इकडे जाणार मायनस मायनस सी बरोबर डिवायडेड बाय सांगा ए आणि हे स्क्वेअर रूट मध्ये बरोबर असं रूटच्या बाहेर मायनस असणार एकदा प्लस येणार मला वाटतं आणि एकदा मायनस येणार असे दोन एक्स वन एक्स टू भेटणार बरोबर काय येस सर एकदा प्लस भेटणार एकदा मायनस भेटणार प्लस असेल तर एक्स वन म्हणून मायनस असेल तर एक्स टू म्हणून बरोबर आहे का येस अजून दोन पॉसिबिलिटीज आहेत आता बघा नाही अजून एक पॉसिबिलिटी तिसरी तिसरी पण घेऊया आपण तिसरी जर सी झिरो झाला तर काय होईल एक एक्स ची व्हॅल्यू झिरो येणार आणि दुसरी फाइंड करावी
हाँ अपने भेटना का एक्स स्क्वेर प्लस बी एक्स लिखा है अपने बी एक्स इज इक्वल टू जीरो हतन एक्स कॉमन निगम मत एक्स कॉमन निगला आत मधे का प्लस बी इज इक्वल टू जीरो मग एक एक्स इज इक्वल टू जीरो एक्स इक्वल टू माइनस बी अपॉन ए एक्स इज इक्वल टू माइनस बी अपॉन ए बरोबर ही तिसरी पॉसिबिलिटी जर सी जीरो आला तर फक्त ए जर जीरो झाला तर ते क्वाड्रेटिक इक्वेशन राहत नाही पण ह्या दोन पॉसिबिलिटीज आपल्याला कन्सिडर करायला लागणार वेअर बी इज इक्वल टू जीरो अँड सी इज इक्वल टू जीरो अकॉर्डिंगली यू विल गेट ओके एक्स अँड व्हॅल्यूज ऑफ एक्स अँड वाय त्याच्यानंतर त्याच्यानंतर पुढची पॉसिबिलिटी आपण थोडस क्लिअर करूया हे नाही वापरायला पाहिजे बरं का ते वापरल्यानंतर वेळ जातो तीन पहिल्या पॉसिबिलिटी कळल्या का हॅलो ए इज इक्वल टू झिरो बी इज इक्वल टू झिरो सी इज इक्वल टू झिरो पुढची पॉसिबिलिटी बघतोय आता आपण एक्स वन आणि एक्स टू फाइंड आउट करण्यासाठीच्या त्याच्यामध्ये हा फॉर्म्युला वापरण्यासाठीची पॉसिबिलिटी बघतोय आपण कुठला हा हे दोन हे दोन जर फॉर्म्युले जर तिकडे कॅल्क्युलेट करून बाकी तोंडी होतं ठीक आहे मग हे कधी येणार जर ए माझा नॉट इक्वल टू झिरो असेल तर बी माझा नॉट इक्वल टू झिरो असेल तर सी पण माझा जर झिरो नसेल तर ह्या तिन्ही कंडिशन जर ट्रू होत असतील तर मला वाटतं मग हा फॉर्म्युला वापरायला लागेल आहे माय राईट हॅलो विचार करा डायरेक्ट आपल्याला आन्सर भेटतात आहे ठीक आहे येस त्याच्यानंतर फॉर्म्युला जर केअरफुली बघितला इकडे तर स्क्वेअर रूटच्या आतमध्ये बी स्क्वेअर मायनस फोर ए सी अशी एक टर्म आहे ह्याच्यामध्ये परत दोन पॉसिबिलिटीज बी स्क्वेअर जर मोठा आला आहे ना फोर ए सी पेक्षा काय म्हणतो बघा म्हणजे हे बी स्क्वेअर जर फोर ए सी पेक्षा मोठा आला तर आपलं बी स्क्वेअर मायनस फोर ए सी हे पॉझिटिव्ह येणार आणि पॉझिटिव्ह संख्येचं पॉझिटिव्ह व्हॅल्यूचं स्क्वेअर रूट हे पॉझिटिव्ह निघतं त्याच्यामुळे एक्स वन आणि एक्स टू ठीक आहे हे दोन्ही पण आपल्याला रिअल व्हॅल्यूज मिळणार रिअल रूट्स म्हणू आपण ह्याला रिअल रूट्स मिळणार एक्स वन आणि एक्स टू हे रिअल रूट्स मिळणार काय अडचण हॅलो मग ही कितवी पॉसिबिलिटी बघा ना बी स्क्वेअर इज ग्रेटर दॅन फोर ए सी जर हे असं आलं तर तिकडे दोन पद्धतीने एक्स वन आणि एक्स टू आपण फाइंड आउट करणार आणि बी स्क्वेअर हा मोठा असेल फोर ए सी पेक्षा तर डेफिनेटली काय होणार आपलं स्क्वेअर रूटच्या आतमधली जी काही व्हॅल्यू असणार ती पॉझिटिव्ह येणार मग पॉझिटिव्ह संख्येचं पॉझिटिव्ह व्हॅल्यूचं स्क्वेअर रूट हे रिअल रूट येतं रिअल रिअल नंबर येतो सॉरी रिअल नंबर येतो आणि रिअल नंबर येत असल्यामुळे एक्स वन आणि एक्स टू ह्या दोन्ही जे काही रूट्स आहेत त्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे हे आपल्याला रिअल भेटणार काय अडचण पुढची केस आणि ह्याच्यानंतरची त्याच्या पुढची केस जर बी स्क्वेअर हा फोर ए सी पेक्षा लहान झाला म्हणजे बी स्क्वेअर हा ह्याची व्हॅल्यू ह्या व्हॅल्यू पेक्षा ठीक आहे लहान झाली म्हणजे हे मोठं झालं हे मोठं झालं म्हणजे आपल्याला स्क्वेअर रूट मध्ये मायनस चिन्ह येणार मग मायनस जर स्क्वेअर रूट मध्ये असेल तर त्याचा आपल्याला कसलं रूट भेटतो इमॅजिनरी रूट भेटतं कारण की स्क्वेअर रूट मध्ये स्क्वेअर रूट मध्ये मायनस वन म्हणजे कॉम्प्लेक्स नंबर असतो त्याला आपण आय असं म्हणतो एम आय राईट मग जर बी स्क्वेअर मायन बी स्क्वेअर इफ बी स्क्वेअर इज लेस दॅन फोर ए सी इफ धिस कंडिशन विल रिमेन ट्रू अँड डेफिनेटली व्हॅल्यूज ऑफ एक्स वन अँड एक्स टू विच आर रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन यू विल गेट ओके इमॅजिनरी रूट्स यू विल गेट सो हॅव यू अंडरस्टूड दिस अल्गोरिदम हॅलो नंबर ऑफ स्टेप्स हॅलो हॅलो यस सर सगळ्यांना समजलं का अँड ॲट द एंड सेकंड लास्ट स्टेप इज वॉट वी कॅन डिस्प्ले अवर रिझल्ट वी कॅन डिस्प्ले व्हॅल्यू ऑफ एक्स अँड वाय अँड देन स्टेप नंबर सेवन लास्ट स्टेप वी कॅन स्टॉप समजलं का हे यस सर
Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. We considered when we are using this formula, when A is not equal to 0, B is not equal to 0, C is not equal to 0, then we can consider values of x and x1 and x2. We can find out with this formula. This formula we have learned already in the kitvit chiklo baga athavta ka yana. आणि जर तिकडे ए ची व्हॅल्यू जर झिरो असेल तर मात्र ते इक्वेशन क्वाड्रॅटिक राहत नाही. आणि दिस पॉसिबिलिटी ऑल्सो यू कॅन कन्सिडर व्हॅल्यू ऑफ बी अँड व्हॅल्यू ऑफ सी कॅन रिमेन ओके कॅन बी झिरो अँड इन सच केसेस डायरेक्टली वी कॅन फाइंड आउट व्हॅल्यूज ऑफ एक्स एक्स वन अँड एक्स टू. बट वेन देअर विल बी ओके डिफरंट व्हॅल्यूज ऑफ ए बी सी अँड व्हॅल्यूज ऑफ ए बी सी आर नॉट झिरो इन सच केसेस we can calculate x1 and x2 with this formula. Again, there are two possibilities, b square. We need to find out, okay, b square and 4ac. Out of these two, b square and 4ac, which one is larger? If b square is larger than 4ac, definitely roots of quadratic equations, we are getting real roots. But when b square is less than 4ac, definitely in this case, when this condition will remain true. In this case, whatever values of x1 and x2, it means roots of quadratic equations we are getting. These roots we are getting imaginary roots. Am I right? Hello? And at the end, second last step is what? We can display our result on the output screen. X1 and x2 value hai apan screen var dakhu shakto. Aisa program ghe aisa mala atvan kara. Apan chapter number 2 madhe aisa program ghe huyat. Kya adchan? Hello? नो सर. आपण जातोय पुढे. पुढचा अल्गोरिदम बघा ना. थोडेसे जास्त मी एक काय म्हणणार बघा ना, एक्झाम्पल्स घेतलेले जेणेकरून तुम्हाला हे लिहिता यावं, अशा स्टेप्स तुम्हाला स्वतःला लिहिता याव्यात. जर तुम्ही कुठलं बुक वगैरे वापरत असाल आहे ना, यशवंत कानिटकर त्या कशामध्ये सिलेबस तुम्ही लिहिला आहे ना, त्या सिलेबस मध्ये बरेच काही बुक्स दिलेले आहेत. कधी कॉलेजवर आला ते बुक जर घेतली, बुक बँक घेतली, तर त्या बुक्स मध्ये काही अल्गोरिदम्स लिहा म्हणून असे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते तुम्ही लिहायचा प्रयत्न करा. आपण काही एक्झाम्पल्स घेतोय इकडे, हे सॅम्पल एक्झाम्पल्स आहेत म्हणून आपण. बट एव्हरी टाइम इफ एनी सच काइंड ऑफ मॅथमॅटिकल प्रॉब्लेम इफ यू वॉन्टेड टू सॉल्व इन सच केसेस, यू शुड बी एबल टू राईट द नंबर ऑफ स्टेप्स. अँड इफ यू आर रायटिंग द नंबर ऑफ स्टेप्स, देन इट इज कॉल्ड ॲज अल्गोरिदम. बरोबर? हॅलो. पुढचा अल्गोरिदम काय बघा ना, राईट अँड अल्गोरिदम टू कॅल्क्युलेट एरिया ऑफ ट्रायंगल. आपल्याला ट्रायंगलचा एरिया फाइंड आउट करायचा आहे, वेअर थ्री साइड्स ऑफ द ट्रायंगल आर इनपुट्स. थ्री साइड्स या ट्रायंगलच्या, समजा ए बी आणि सी आहेत असं आपण समजू. ह्या तीन जर साइड्स असतील, ठीक आहे, ट्रायंगलच्या, तर तिकडे एरिया ऑफ सर्कल सॉरी एरिया ऑफ ट्रायंगल फाइंड आउट करा असं म्हणलं. बर का? अकरावीत का बारावीत आहे ना, तिकडे होत आहे ना, जर तीन साइड जर ट्रायंगलच्या दिल्या असतील तर तो ट्रायंगल आधी होतो का नाही, तो ट्रायंगल प्रत्यक्षात आहे का नाही हे काढण्याचं काहीतरी एक टेस्ट होते. काय होती होती, आठवते का कोणाला? एबीसी ह्या तीन व्हॅल्यू आहेत. हॅलो. Yes, sir. आठवत का? हे नाही विचारत आहे मी एरिया ऑफ सर्कल, एरिया ऑफ ट्रायंगल फाइंड आउट करा हे नंतर बघू आपण. पण तीन साइड्स दिल्या मी, आणि तीन साइड्स दिल्यानंतर त्या तीन साइड्स मधून ट्रायंगल तयार होतो. हा सर. दोन साइडची बेरीज ही तिसऱ्या साइड पेक्षा जास्त असली पाहिजे. हॅलो. यस सर, राईट. आठवा की जरा काय बघाय ना, कसला अभ्यास केलता बघाय ना. दोन साइडची बेरीज ट्रायंगल जर तो असेल, जर माझ्याकडे तीन साइड्स असतील, फॉर एक्झाम्पल वन वन वन, मला वाटतं तो
इक्विलैटरल ट्रायंगल होतो यस यस सर किंवा पाच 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 घेतलं तिकडे आहे ना 5 सेंटीमीटर 5 सेंटीमीटर ग्राफिक शिकता आता तुम्ही बघा ना 5 सेंटीमीटर 5 सेंटीमीटर 5 सेंटीमीटर असा जर ट्रायंगल असेल तर त्याला इक्विलॅटरल ट्रायंगल असं म्हणतात हिरोज फॉर्म्युलाने आपण फाइंड करत होतो हा हिरोज फॉर्म्युला होता काय ते सांगा की मग आहे ना हिरो का काय डेल इज इक्वल टू रूट एस इंटू एस मायनस ए इंटू एस मायनस बी इंटू एस मायनस अवघड झालं मी एरिया ऑफ सर्कल एरिया ऑफ ट्रायंगल फाइंड आउट कसं करायचं हे नाही विचारत आहे बरं का मी विचारतोय काय जर माझ्याकडे अशा तीन व्हॅल्यू जर दिल्या त्या एबीसीच्या हा ट्रायंगल होतो का नाही हे आधी विचारतोय मी एरिया इथे दिलंयच की आहे ना तीन साइड जर दिल्या आणि त्या तीन साइड वरून तो ट्रायंगल आधी आहे का नाही हे टेस्ट करण्यासाठी आपण कुठे शिकलो का बघा आहे ना दोन साइडची बेरीज ही तिसऱ्या साइड पेक्षा जास्त असली पाहिजे हे सगळ्या साइडला जर लागू झालं तर तो ट्रायंगल नाही तर आपण तो ट्रायंगल काढूच नाही शकणार हे बेसिक आहे बघा यस फॉर एक्झाम्पल ए प्लस बी इकडे दोन होतं दोन हे तीन पेक्षा मोठं आहे परत ह्या दोघांची बेरीज केली तरी पण हे दोन दोन ठीक आहे ह्यांची बेरीज दोन बी प्लस सी हे दोन ए पेक्षा मोठा आहे परत ए आणि सी ची बेरीज केली तरी पण हे दोन बी पेक्षा मोठं आहे मग आता मला अशा कोणतरी व्हॅल्यू सांगा की तिकडे तो ट्रायंगल नाही होणार हॅलो येतं का लक्षात फॉर एक्झाम्पल बघा वन वन माहित नाही आता बरं का आपण चेक करूया 1 1 5 घेतलं तर 1 + 1 2 then हां इकडे 10 घेतलं होईल का होणार मला वाटत ह्या दोनची बेरीज ही ह्याच्यापेक्षा जास्त ठीक आहे ह्या दोघांची बेरीज हां होत नाही का ट्रायंगल हा बघा काढता येतं का फॉर एक्झाम्पल बघा ना समजत का बघा ना ग्राफिक्स का काय बघायला काय म्हणायचं 10 सेंटीमीटरची अशी एक लाईन काढली मी आणि तिथून मला 1 सेंटीमीटरचं काय काढायचं आहे 1 सेंटीमीटर आणि 1 सेंटीमीटर एवढंच ट्रायंगल होतोय का हो विचार करा की आहे त्याला ट्रायंगल म्हणणार का ह्या 1 सेंटीमीटर हा 1 सेंटीमीटर हा 10 सेंटीमीटर मग इकडे जर हा ए असेल हा बी असेल हा सी असेल मग इकडे पहिली कंडिशन काय आहे तर ए आणि बी ची बेरीज ही सी पेक्षा जास्त आहे का येस ए प्लस बी इज ग्रेटर दॅन सी ही कंडिशन ट्रू आहे का येस नंतर बी प्लस सी बरं का इज ग्रेटर दॅन ए हे पण ट्रू आहे पण ए प्लस सी हे मोठं आहे का बघा बी पेक्षा ही कंडिशन फॉल्स होती मग ही कंडिशन फॉल्स झाल्यामुळे जर कोणी असं इनपुट टाकलं तिकडे तर डेफिनेटली काय होणार आपला आपण एरिया फाइंड करायला जायलाच नाही पाहिजे हॅलो एरिया हा ट्रायंगलचा फाइंड आउट होत असतो एरिया हा असलं जर कोणी इनपुट टाकलं तर तिकडे फाइंड आउट नाही झाला पाहिजे हॅलो तिकडे मशीन आणि आपल्या मशीन आणि काय म्हणणार माणसामध्ये हा फरक आहे मशीनला इकडे कळणार नाही मशीनला जर तुम्ही हे असं सांगितलं नाही हे जर लॉजिक दिलं नाही मशीनला जर हे लॉजिक दिलं नाही तर मशीन ह्या फॉर्म्युलाने आन्सर काढणार ते आन्सर चुकीचं असणार हॅलो विचार करा बरं का ह्या गोष्टीचा हे महत्वाचं आहे आणि हॅलो नुसतं समोर फॉर्म्युला दिसल्या झापड लावून चालत नाही जायचंय आपल्याला इकडे हा विषय तुम्हाला विचार करण्यासाठी भाग पाडणार आहे जर तुम्ही विचार करत असेल तरच जर तुम्ही विचार नाही केला तर ह्याचा काही उपयोग नाही ह्या विषयाचा असं म्हणू आपण इकडे समजलं का ह्या दोन गोष्टी मगाशी कुणीतरी एक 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 पाच सांगितलं कुणीतरी एक्झाम्पल 1 1 5 होत का हे बघा नाही होत सहा बेरीज परत दोन बेरीज ही दोन बेरीज ही 5 पेक्षा मोठी येत नाही म्हणजे हा पण ट्रायंगल नाही होत तुम्ही आज ट्राय करा बघा ना इंजिनिअरिंग ग्राफिक्स विषय शिकताय तिकडे एका ट्रायंगलची साईड 1 सेंटीमीटर घ्यायची दुसऱ्या ट्रायंगलची साईड 1 सेंटीमीटर घ्यायची तिसऱ्या ट्रायंगलची साईड 10 सेंटीमीटर घ्यायची आणि त्याचा ट्रायंगल बनवता येतो का बघा ओके हॅलो यस समजलं का
आता इकडे आपण अज्यूम करतोय की जे काही तीन साइड इनपुट टाकल्या जातील त्या ट्रायंगलला त्या नाहीतर आपला प्रॉब्लेम मोठा होणार. बघा ना पहिल्यांदा तो ट्रायंगल आहे का नाही हे चेक करायला लागणार. टाकलेल्या तीन साइड ह्या ट्रायंगलच्या आहेत का ना, दॅट वी नीड टू टेस्ट इनिशियली. आणि जर तो जर ते कंडिशन सॅटिस्फाय झाल्या तर मग आपण काय करू शकतोय, एरिया ऑफ ट्रायंगल वी कॅन फाइंड, अदरवाइज वी शुड नॉट सपोज टू फाइंड द एरिया ऑफ ट्रायंगल. हा पण प्रोग्राम आपण चॅप्टर नंबर 2 मध्ये घेणार आहोत. यू कॅन रिमाइंड मी, काय अडचण? हॅलो. नो सर. स्टेप नंबर 1 स्टार्ट, रीड द व्हॅल्यू ऑफ ए बी सी. तीन इनपुट्स असणार, तीन साइड, ए ही पहिली साइड, बी ही दुसरी साइड, सी ही तिसरी साइड. मग इकडे पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा आपण यस कॅल्क्युलेट करणे आहे ना, दिस इज स्टेप नंबर 3. हे बघितलेलं आहे ऑलरेडी आपण, ठीक आहे. स्टेप नंबर 3 ज्याला आपण हाफ पेरिमीटर म्हणतो, एम आय राईट? ए प्लस बी प्लस सी डिवाइडेड बाय 2. येस, हाफ पेरिमीटर कॅल्क्युलेट करणे. जर तीन साइड दिल्या असतील तर हाफ पेरिमीटर कॅल्क्युलेट करणे. इकडे ट्रायंगल हा राईट अँगल ट्रायंगल दिलेला नाहीये, लक्षात घ्या. राईट अँगल ट्रायंगलचा फॉर्म्युला वेगळा आहे, 1/2 बेस इंटू हाईट. हॅलो, विचार करा. इकडे तीन इकडे ट्रायंगल दिलेला आहे, तो कसला ट्रायंगल आहे हे माहित नाही आपल्याला. समद्विभुज आहे का, आयसोसेलेस आहे का, काय बघा कसला विषमभुज. तिन्ही साइड वेगळ्या. दुसरे एक एक्झाम्पल, 1, 2, 3 अशा तीन साइड घेतल्या, ट्रायंगल होईल का? होईल मला वाटतं. बघा ह्या दोघांची बेरीज होतो का? बघा ह्या दोघांची बेरीज ही मोठी यायला पाहिजे, मला वाटतं. येत नाही बघा, विचार करा. हे पण ट्रायंगल, हा पण ट्रायंगल काढता येतो का? बघा तुमच्याकडे आता मला वाटतं ड्रॉइंग बुक आहे. 1, 2, 3 असं जर तिकडे घेतलं तिकडे आणि असं केलं तर 2, 2, 2, 2, 3 विचार करा. मला वाटतं येत आता. 4 हे 3 पेक्षा मोठा आहे, 5 हे 2 पेक्षा मोठा आहे, परत 5 हे 2 पेक्षा मोठा आहे. एम आय राईट? त्याचा ट्रायंगल येईल, पण 1, 2, 3 चा ट्रायंगल काढता येईल का नाही हे पण चेक करा. यस, ठीक आहे. सो टू स्टेप नंबर 3 इज टू फाइंड आउट हाफ पेरिमीटर. हाऊ टू फाइंड आउट हाफ पेरिमीटर? सो व्हॉट एव्हर साइड्स वी हॅव, सिम्पली वी आर ऍडिंग ऑल दी साइड्स अँड वी आर डिवाइडिंग बाय 2, वी विल गेट अ हाफ पेरिमीटर. वी आर कॉलिंग दॅट हाफ पेरिमीटर. वी आर डिनोटिंग बाय डिनोटिंग दॅट हाफ पेरिमीटर बाय स्मॉल एस. एस म्हणू आपण त्याला, हाफ पेरिमीटर. मग कॅल्क्युलेट एरिया ऑफ ट्रायंगल हा फॉर्म्युला आहे स्क्वेअर रूट मध्ये, एस इंटू एस मायनस ए इंटू एस मायनस बी इंटू एस मायनस सी. हा स्टँडर्ड फॉर्म्युला विथ विच वी कॅन कॅल्क्युलेट एरिया ऑफ ट्रायंगल. बरोबर? हॅलो. येस सर. आता इकडे इकडे बर का, असला फॉर्म्युला इकडे स्क्वेअर रूट फाइंड आउट करण्यासाठी आपण मॅथमॅटिकल फंक्शन वापरायला पाहिजे, एस क्यू आर टी नावाचं. एस क्यू आर टी फॉर्म्युला फक्त कसं लिहितात दाखवतो. स्क्वेअर रूट मध्ये एस एस, ठीक आहे, इंटू इंटू साठी स्टार दाबायचं. मॅथ्स मध्ये असं चालतं, ठीक आहे. एस आणि ब्रॅकेट म्हणजे आपण समजून घेतोय तो गुणाकार आहे, पण कम्प्युटरला समजत नाही इकडे मध्ये काय आहे. त्याच्यासाठी स्टार वापरायचा, ब्रॅकेट हे कम्प्युटरला कळत नसतात, लक्षात घ्या. ते असं लिहायचं मग एस मायनस ए, परत तिकडे ब्रॅकेट आहे, ब्रॅकेट म्हणजे गुणाकार असतो, इंटू एस मायनस बी, परत ब्रॅकेट आला, इंटू येत का लक्षात, एस मायनस सी. हा एस मायनस सी चा ब्रॅकेट झाला आणि एस क्यू आर टी चा ब्रॅकेट हा पूर्ण इथं झाला. अशा पद्धतीने तुम्हाला लिहायला लागेल हा फॉर्म्युला कम्प्युटरच्या भाषेत. बरोबर, समजलं का हे? अँड यू कॅन यू कॅन यू कॅन कॅल्क्युलेट एरिया ऑफ ट्रायंगल. देन सेकंड लास्ट स्टेप, यू कॅन डिस्प्ले एरिया ऑफ ट्रायंगल ऑन द आउटपुट स्क्रीन. अँड ऍट दी एंड स्टेप नंबर 6 यू कॅन स्टॉप. ह्याचा पण प्रोग्राम आपण लिहू. आठवण करा मला, चॅप्टर नंबर 2 मध्ये मोडतं हे, ठीक आहे. अल्गोरिदम कळले का कशी लिहायचे? हॅलो. हा सर. हा, आपण पुढे जातोय आता ना, फ्लो चार्ट म्हणजे काय समजून घेण्यासाठी. लेट अस ट्राय टू अंडरस्टँड फ्लो चार्ट. बिफोर अंडरस्टँडिंग फ्लो चार्ट, आय होप यू हॅव अंडरस्टूड व्हॉट इज मीन बाय अल्गोरिदम.
Now, whatever problems, whatever examples we have seen for algorithm, so problems very easy, ठीक आहे असं म्हणून आपण जिकडे नंबर ऑफ स्टेटमेंट नंबर ऑफ स्टेप्स रिक्वायर्ड वेअर ऑल्सो लेस मला वाटतं 7 ते 8 मॅक्सिमम स्टेप मध्ये आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला बरोबर का विचार करा आतापर्यंत काही प्रॉब्लेम बघितले ते सगळे लेस नंबर ऑफ स्टेप्स मध्ये सॉल्व्ह झाले नाव यू कॅन इमॅजिन ओके यू कॅन इमॅजिन वेअर नंबर ऑफ स्टेप्स आर रिक्वायर्ड मोर एक 200 ते 300 स्टेप्स मला लागतात टू सॉल्व्ह एनी प्रॉब्लेम सच बिग प्रॉब्लेम आय वॉन्टेड टू सॉल्व्ह इन सच केसेस इफ आय विल बी रायटिंग नंबर ऑफ स्टेप्स ओके अँड इट मे कन्झ्युम 4 to 5 पेजेस केलं का इमॅजिन केलं का हॅलो we have one problem and that problem if I wanted to solve and I am writing number of steps means I am writing algorithm in such cases what will happen 4 to 5 pages will be consumed then because I am writing you know all these steps and if such kind of algorithm if I will be giving to my teammates jar ha algorithm mi kunala dila vaatala tikde tar te 5 to 6 pana you know vaachna इट्स व्हेरी डिफिकल्ट आता 5 to 6 असेल तर ठीक आहे समजा आपला प्रॉब्लेम एवढा मोठा झाला तिकडे मला 1000 लाईन्स लिहाव्या लागल्या 1000 स्टेप्स मला लिहावे लागले आफ्टर फॉलोइंग दोज 1000 स्टेप्स ऍक्च्युली प्रॉब्लेम विल बी सॉल्व इफ सच बिग अल्गोरिदम्स इफ यू आर रायटिंग इन सच केसेस इट इज व्हेरी डिफिकल्ट टू रीड वाचणं हे अवघड आहे मग त्या वाचण्यापेक्षा जर मला कुणी त्याची जर डायग्राम दिली विचार करा इन्स्टेड ऑफ रायटिंग ऑल दोज इन्स्ट्रक्शन इफ आय विल कन्वर्ट माय ऑल दोज इन्स्ट्रक्शन इन द फॉर्म ऑफ डायग्रामॅटिक इफ आय विल क्रिएट ओके डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन सो डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन ऑफ अन अल्गोरिदम इज कॉल्ड ॲज फ्लो चार्ट कळलं का and why diagrammatic representation is important because diagrammatic representation helps to understand things very fast and easily our brain captures information very fast in the form of diagrams am I right yes sir jar nustis badbad asel bar ka baga na audio radio त्याचं जर बेस्ट एक्झाम्पल घेतलं ना रेडिओमध्ये आपण गोष्टी ऐकतो फक्त आहे तिकडे 3 टाईपचे पर्सनॅलिटीज असतात बघा ना कम्युनिकेशन स्किल मध्ये शिकला का बघा ऑडिटरी कायनेस्थेटिक आणि विजनरी हॅलो ऐकला काय हॅलो माहितीये का हे यस रिस्पॉन्स द्या की तिकडे यस नो काय तर म्हणा की आहे नो सर ऑडिटरी ठीक आहे गुगल वरती पण सर्च करा बघा मिळेल आहे विजनरी आणि कायनेस्थेटिक सो 3 टाइप्स ऑफ पर्सनॅलिटीज यू विल फाइंड आहे ना अराउंड यू क्लासमध्ये पण असे 3 टाइपचे विद्यार्थी असतात पहिलं म्हणजे ऑडिटरी गोष्टी ऐकल्या की समजतात त्यांना गोष्टी बघून नाहीत समजत त्यांना एक्सपेरिमेंट करून पण नाही समजत त्यांना फक्त ऐकल्या गोष्टी की समजतात त्यांना ऑडिटरी काइंड ऑफ पर्सन्स असं म्हणायचं आहे त्यांचं लिसनिंग ऍबिलिटी स्ट्रॉंग असते लक्षात घ्या ना लिसनिंग ऍबिलिटी भरपूर स्ट्रॉंग असते वन्स दे विल लिसन इमिजिएटली दे कॅन ग्रास्प सच काइंड ऑफ पर्सन्स वी आर कॉलिंग देम एज ऑडिटरी ऐकून त्यांना समजतं नेक्स्ट इज विजनरी आर द पर्सन्स ओके दोज हू विल अंडरस्टँड द थिंग्स आफ्टर वॉचिंग द थिंग्स with their eyes त्यांना ऐकून गोष्टी कळत नाही हे महत्वाचं आहे बरं का काही विद्यार्थी असतील आपल्या पण क्लासमध्ये असतील बरं का काही विद्यार्थ्यांना गोष्टी ऐकून समजत नसतात जोपर्यंत त्या गोष्टी डोळ्यांनी बघितल्या जात नाही तोपर्यंत त्यांना समजत नसतात हॅलो म्हणायचं ठीक आहे आणि ह्याच्या पुढची कॅटेगरी ज्याला कायनेस्थेटिक म्हणू आपण कायनेस्थेटिक म्हणजे काय आहे तर त्यांना ऐकून पण नाही समजत बघून पण नाही समजत
डोळ्याने ऐकून सॉरी डोळ्याने बघून आणि कानाने ऐकून पण नाही समजत त्यांना आपण कायनेस्थेटिक मानायचं, त्यांना ऍक्च्युअल एक्सपेरिमेंटेशन करून बघितल्यानंतर समजतं ते, ऍक्च्युअल प्रोग्राम तिकडे एक्झिक्यूट केल्यानंतर समजतं, ऍक्च्युअल एक्सपेरिमेंटेशन केल्यानंतरच गोष्टी समजतात, ऍक्च्युअली स्पर्श केल्यानंतरच गोष्टी समजतात, अशा पर्सन्सना कायनेस्थेटिक असं म्हणतात. कळलं का? यस सर. दादा दादा बघा ना, थोडस वेगळं काहीतरी सांगितलं हे समजून घ्या ना. ऑडिटरी, विजनरी अँड कायनेस्थेटिक. ठीक आहे, ऑडिटरी म्हणजे ऐकल्यानंतर समजणे, आपली पर्सनॅलिटी ही कशी पाहिजे बरं का, आपली पर्सनॅलिटी ही कशी पाहिजे, मिक्स्ड पाहिजे, मिक्स्ड. आपल्याकडे ह्या पण क्वालिटीज पाहिजेत. ठीक आहे, आपल्याकडे विजनरीचे पण क्वालिटीज पाहिजेत आणि आपल्याकडे कायनेस्थेटिकच्या पण प्रॉपर्टीज पाहिजेत. आपण एकाच टाईपचा असलं नाही पाहिजे, एका टाईपचा असेल तर आपल्यामध्ये प्रॉब्लेम्स असणार आहेत. आपण मिक्स्ड मिक्स्ड पाहिजे, मिक्स्ड. हॅलो, यस, कळलं का? यस सर. हा, थोडस बघा आहे ना, ह्या स्किल्स स्वतःमध्ये आणता येण्यासाठी काय करायला लागेल ह्याचा विचार करा, किंवा कम्युनिकेशन स्किलच्या टीचरला वगैरे पण ह्या गोष्टीचं थोडस सांगा ना, कसं इम्प्रूव्ह करायचं वगैरे काय बघा टेक्निक्स. पण ह्या तिन्ही आहे ना, तिन्ही काइंड ऑफ पर्सनॅलिटीज तुमच्यामध्ये असल्या पाहिजेत. ऐकून पण नुसत्या गोष्टी समजल्या पाहिजेत, आपण बघून पण काही वेळेस म्यूट असताना पण गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत आपण, आणि कायनेस्थेटिक म्हणजे प्रत्यक्षात काही गोष्टी करून पण आपण समजून घ्यायला पाहिजे. सो थ्री टाइप्स ऑफ पर्सनॅलिटीज यू विल फाइंड अराउंड यू. तुमचे पण काही बघा ना, मित्र असतील, मैत्रीण असतील, घरामध्ये कोण नातेवाईक असतील, तर त्यांना पण ह्या गोष्टींचा प्रॉब्लेम असतो. लक्षात घ्या ना, ते कुठल्या पर्सनॅलिटी मोडतात, कुठल्या पर्सनॅलिटी मध्ये मोडतात हे तुम्हाला कळलं पाहिजे. ऐकल्यानंतर समजत नसेल तर दाखवलं पाहिजे आपण त्यांना, नंतर मग काही गोष्टी करायला लावल्या पाहिजेत, मग समजणार. हॅलो, यस. मग तिकडे हा जो पार्ट आहे ना, विजनरीचा इट इज व्हेरी इम्पॉर्टंट, बिकॉज आवर ब्रेन कॅप्चर्स इन्फॉर्मेशन व्हेरी फास्ट इन द फॉर्म ऑफ व्हिडिओज म्हणू आपण, इन द फॉर्म ऑफ पिक्चर्स म्हणू आपण, इन द फॉर्म ऑफ डायग्राम्स म्हणू आपण, इन द फॉर्म ऑफ सिम्बॉल्स म्हणू आपण. त्याचं बेस्ट एक्झाम्पल सपोज आय एम ट्रॅव्हलिंग, ओके, आय एम ड्रायव्हिंग ए बाईक, ओके, आय एम ड्रायव्हिंग ए बाईक, असा रोड आहे असं समजा, आय एम ड्रायव्हिंग ए बाईक अँड स्पीड ऑफ बाईक इज व्हेरी फास्ट, ओके, 120 किलोमीटर पर आवर्स एवढ्या स्पीडनी गाडी चालली, आपली बाईक चालली जोरात आहे. आणि इकडे मध्येच काय झालं बघा ना, मध्येच स्पीड ब्रेकर आला बरं का, विचार करा ना, 120 स्पीडनी चाललोय आपण, मध्ये स्पीड ब्रेकर आला आणि इकडे सिग्नल आहे आणि तो सिग्नलवरती सिम्बॉल असतो असा, यस. हॅलो, यस सर, यस सर. गाडीवरून जाताना तो सिग्नल मी बघितला की लगेच मला समजणार की पुढे काहीतरी स्पीड ब्रेकर आहे. इमिजिएटली क्लियर आहे ना, ब्रेन ऑब्झर्व दॅट इन्फॉर्मेशन, ब्रेन ऑब्झर्व दॅट सिग्नल, ओके, अँड इमिजिएटली इन्फॉर्मेशन विल गिव्हन टू आवर लेग्स म्हणू आपण, ब्रेक्स विल बी अप्लाइड अँड वी कॅन रिड्यूस आवर स्पीड ऑफ द व्हेकल, स्पीड ऑफ द बाईक, अँड वी कॅन क्रॉस दिस स्पीड ब्रेकर अँड सेफली. एम आय राईट? यस सर. विचार करा, ही पहिली केस. दुसरी केस 120 स्पीडनी चालली आहे गाडी आणि इकडे सिग्नल न देता बोर्ड लावला आहे ना, बोर्ड आणि बोर्डवर लिहिलं आहे ना तिकडे अहेड स्पीड ब्रेकर इज देअर, ठीक आहे, गो स्लोली. इमॅजिन करा, यू इमॅजिन, जो सिम्बॉल न दाखवता तिकडे टेक्स्ट मध्ये काहीतरी माहिती लिहिलेली आहे, आपण 120 स्पीडनी चाललेलो आहे, ते वाचूच तो इकडे बरं का, आपण हा जो स्पीड ब्रेकर आहे तो फास्ट क्रॉस होणार आणि आपलं तिकडे ऍक्सिडेंट होणार, आपली गाडी उडणार कितीतरी स्पीडनी काय बघा ना, आणि आपण तिकडे खड्ड्यात कुठं तर मातीत तिकडे जाऊन पडणार. एम आय राईट? इफ इन्फॉर्मेशन विल बी रिटन इन द फॉर्म ऑफ टेक्स्ट, इथे लिहिलं आहे ना अहेड स्पीड ब्रेकर इज देअर, ठीक आहे, दॅट्स वाय सिग्नल्स आर व्हेरी इम्पॉर्टंट, ठीक आहे, सिम्बॉल्स आर व्हेरी इम्पॉर्टंट, दि सिम्बॉल्स इमिजिएटली कॅप्चर्स अ लॉट ऑफ इन्फॉर्मेशन व्हेरी फास्ट.
आवर ब्रेन क्या आता हे माहित पाहिजे तुम्हाला की असला सिम्बॉल म्हणजे तो स्पीड ब्रेकरचा असतो. हॅलो हॅलो. आणि त्याच्यासाठी तिकडे ड्रायव्हिंग लायसन्स जे मिळतं ते असल्या सिम्बॉलची टेस्ट घेऊन दिली गेली पाहिजे. पण बघा ते कसं देतात वगैरे काय बऱ्याच मोठ्या गोष्टी आहेत तिकडे. ऍक्सिडेंट वगैरे होण्याची कारण पण मोठी आहेत. सिम्बॉलचा अर्थ कळला पाहिजे. सिम्बॉलचा अर्थ सगळ्या सिम्बॉलचा अर्थ कळत असेल तर ते मिळलं पाहिजे. बघा तिकडे खोलत न जाता आहे ना. सिम्बॉल हे महत्वाचे आहेत. सिम्बॉल मुळे आपल्याला इन्फॉर्मेशन आवर ब्रेन कॅप्चर्स इन्फॉर्मेशन व्हेरी फास्ट. हे कळलं का बघा. एखादा मूवी बघितला आपण ठीक आहे आणि मूवी मध्ये साऊंड नव्हता आहे ना तरी पण आपल्याला मूवी समजतो. येतं का लक्षात. हॅलो इमॅजिन करा एखादा इंग्लिश मूवी बघितला एखादा इंग्लिश मूवी बघितला आहे ना अँड वेअर वी आर नॉट एबल टू अंडरस्टँड दी प्रोनाउन्सिएशन देन ऑल्सो वी कॅन वॉच दॅट मूवी. कन्नड बघितला तेलुगू बघितला असा कुठला पण मूवी जो जी भाषा आपल्याला येत नाही. बट देन ऑल्सो ऍज अ ह्युमन बिईंग वी हॅव सम फिलिंग्स अँड सेम काइंड ऑफ फिलिंग्स दे आर युझिंग इन दी मूवीज बिकॉज ऑफ विच वी कॅन रिलेट अँड वी कॅन अंडरस्टँड वॉट काइंड ऑफ मूवी इज दॅट अँड वी कॅन अंडरस्टँड. दॅट्स वाय व्हिज्युअल इम्पॅक्ट इज व्हेरी व्हेरी मच अँड इसेन्शियल. इट आवर ब्रेन अंडरस्टँड व्हेरी इझिली असं म्हणू आपण. दॅट्स वाय वन्स अगेन आय एम कमिंग बॅक टू आवर अल्गोरिदम. इफ से 1000 लाईन्स आय हॅव रिटन ओके ॲज अन अल्गोरिदम अँड इफ आय विल गिव्ह दोज 1000 लाईन्स ऑर 10,000 लाईन्स टू समवन एल्स सो फॉर दॅट समवन इट विल बी व्हेरी डिफिकल्ट टू रीड ऑल दोज 1000 लाईन्स ऑर 10,000 लाईन्स. सो इन्स्टेड ऑफ गिव्हिंग अन ऑल दोज ऑल instead of giving entire algorithm if I will convert that algorithm in the form of symbols okay in the form of graphical representation of my algorithm and if that graphical representation I will give to my teammates it will be very easy for them to understand algorithm. Therefore flowchart is very important. Flowchart is the next step of algorithm asa manu apan. Most of the times if your algorithm is becoming difficult or lengthy manto difficult mhanyapeksha lengthy motha zala to hai in such cases what we can do we can convert our algorithm into diagrammatic representation of that algorithm and diagrammatic representation of algorithm is called as flowchart. samajla flowchart mhanje kay. hello yes sir. ha he jar kalla asel tar fast apan jatoy pude bar ka. मला वाटतं लास्ट 5 मिनिट्स आहेत. त्या 5 मिनिट्स मध्ये आपण सिम्बॉल घेतोय. 11 शार्प जॉईन व्हा फटाफट आणि ह्याचं फ्लोचार्ट कसं लिहायचं ते पण बघू आपण ठीक आहे. कुठे गेलं. सो दिस इज द डेफिनेशन ऑफ फ्लोचार्ट आहे ना. डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन ऑफ अल्गोरिदम इज कॉल्ड ॲज फ्लोचार्ट. इट मीन्स व्हॉट एव्हर अल्गोरिदम वी हॅव रिटन ओके इन प्रिव्हियस few examples we wrote some algorithms. So can we convert those algorithms into a diagrammatic representation? So it is called as flowchart. tela apan flowchart asa mhanto. Now flowchart includes okay following diagrams or following symbols. mag te kutle symbols ahet ani tacha artha kay. So ha table ahe. टेबलला पहिला कॉलम जो आहे तो सिरियल नंबर. सेकंड जो आहे तो डायग्राम किंवा याला सिम्बॉल म्हणू आपण. नेम ऑफ सिम्बॉल त्या सिम्बॉलला म्हणायचं काय आणि पर्पज म्हणजे त्याचा हेतू काय. ह्या सिम्बॉलचा हेतू काय ठीक आहे. पहिलं जी डायग्राम आहे ती ओवेल आहे. ओवेल त्याला मराठीत काय म्हणणार बघा ना अंडाकृती ठीक आहे असं काहीतरी काढतो आपण. तर हा जो सिम्बॉल आहे ह्या सिम्बॉलला ओवल म्हणायचं आणि तो कशासाठी वापरणार आहे आपण. तर दोन गोष्टींसाठी वापरणार आहे. त्याच्यामध्ये स्टार्ट आणि एंड किंवा स्टॉप. मग आपली पहिली स्टेप अल्गोरिदम मधली पहिली स्टेप ही स्टार्ट असते. अल्गोरिदम मधली शेवटची स्टेप ही स्टॉप असते किंवा एंड म्हणू आपण त्याला. तर ह्या दोन्ही ऍक्टिव्हिटी साठी ह्या दोन्ही पर्पजेस साठी आपण कुठला सिम्बॉल वापरणार आहोत. हॅलो ओवल ठीक आहे. सेकंड व्हेरी इम्पॉर्टंट पॅरलोग्राम. त्याला पॅरलोग्राम म्हणायचं. कसं काढलंय बघा ते दोन लाईनी समांतर आणि इकडच्या पण दोन लाईनी समांतर. पण हा जो अँगल आहे तो अँगल मात्र 90 डिग्री नसतो म्हणून हा पॅरलोग्राम. बरोबर का. मराठीत काय म्हणतात त्याला. समांतरभुज चौकोन. हा समांतरभुज चौकोन
ज्याच्या ज्याच्या समोरा समोरील बाजू काय बघा ना, समोरा समोरील बाजू ह्या समांतर असतात, एकमेकांना छेदत नाहीत, बरोबर बघा. आणि रेक्टॅंगल जर घेतला तिकडे रेक्टॅंगल, तर त्याच्यामध्ये कसं असतं की सगळ्या ज्या काही साईड्स असतात त्या 90 degree करत असतात, सगळ्या साईड नाही, दोन साईड, समोरा समोरच्या आणि समोर समोरची आणि लगतची असं म्हणू आपण, करेक्ट, समोरची आणि लगतची साईड ऍडजस्टंट, आणि समोरचीला काय म्हणायचं, फ्रंट साईड, फ्रंट अँड ऍडजस्टंट, एम आय राईट, अपोजिट साइड अँड कसली साइड, ऍडजस्टंट साइड, अपोजिट साइड अँड ऍडजस्टंट साइड इफ दे आर मेकिंग 90 degree अँगल अँड इफ वी आर कन्सिडरिंग एनी, ह्याला काय म्हणतात, क्वाड्रिलॅटरल, चौकोनाला इंग्लिश मध्ये, हा क्वाड्रिलॅटरल, जर हा क्वाड्रिलॅटरल असा असेल की ज्याचा अपोजिट साइड अँड ऍडजस्टंट साइड आर मेकिंग 90 degree अँगल, वेअर वी कॅन कॉल इट एज रेक्टॅंगल, and opposite sides are parallel with each other, in such kind of quadrilateral we can call it as parallelogram. हे सिम्बॉल जर कळले असतील तर parallelogram we are using for inputs and outputs, very important. parallelogram जो काही आहे तो आपण इनपुट्स आणि आउटपुट साठी वापरणार आहोत. इनपुट्स म्हणजे प्रोग्राम मधले जे काही इनपुट व्हेरिएबल्स असतील त्याच्यासाठी पण आपण parallelogram वापरणार आहोत, आणि आउटपुट व्हेरिएबल म्हणजे जे काय आपलं डिझायर्ड आउटपुट आपल्याला स्क्रीनवरती दाखवायचं, ज्याची व्हॅल्यू स्क्रीनवर दाखवायचे, तर ते प्रिंटएफ लिहिण्यासाठी पण आपण काय करतोय, पॅरलोग्राम वापरतोय. काय अडचण? रेक्टॅंगल सिम्बॉल वी आर युझिंग फॉर कॅल्क्युलेशन फॉर प्रोसेसिंग, जिकडे फॉर्म्युले आपण लिहू शकणार ह्याच्यामध्ये आतमध्ये. सो इफ यू आर डीलिंग विथ सम काइंड ऑफ फॉर्म्युलीज इन सच केसेस रेक्टॅंगल कॅन बी युज. Processing, if you want to store certain values in the variable, you can use rectangle. त्याच्यासाठी rectangle वापरणार आपण. त्याच्या पुढे चौथं जे काही डायग्राम आहे तिकडे डायमंड आहे, डायमंड, ठीक आहे. डायमंड म्हणजे असा, मला वाटतं जर तुम्ही कार्ड्स खेळले असतील तिकडे पत्ते मराठीत काय बघा, तर असा जर असेल तर त्याला आपण काय म्हणतो, चौकट, काय म्हणणार बघा, येस, इंग्लिश मध्ये त्याला डायमंड म्हणतात, इंग्लिश मध्ये त्याला डायमंड म्हणतात, हा ह्या शेपला शंकरपाळी सारखा आकार, काय म्हणणार बघा ना, डायमंड. सो डायमंड वी आर युझिंग फॉर टेकिंग डिसिजन विथ द हेल्प ऑफ कम्प्युटर. मग डायमंड जिथे जिथे वापरला जाईल तिथे ह्या डायमंडच्या आतमध्ये लॉजिकल कंडिशन वी कॅन मेन्शन, फॉर एक्झाम्पल ए इज ग्रेटर दॅन बी, ए इज लेस दॅन बी, सच काइंड ऑफ लॉजिकल कंडिशन वी कॅन मेन्शन इन द डायमंड. कळलं का डायमंड? हॅलो, इथून पुढचं जे काय आहे ते आपण 11:15 सॉरी 11:00 11:00 भेटा ना वापस, आपण 15 मिनिटाचा ब्रेक घेतोय, ठीक आहे. हॅलो, यस सर, यस सर.